हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना झूम स्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो. आज आपण 7th स्टँडर्ड इंग्लिशची जी पोएम आहे स्लीप बेबी स्लीप या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. इंग्लिश वर्कशॉपचा पहिला प्रश्न आहे सिंग द सॉन्ग. तर सगळ्यात पहिलं आपल्याला या पोएमचं गाणं गायचंय आणि या अगोदर जर तुम्ही नवीन असेल चॅनलला तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मी आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातनं आहे. सो तुम्ही कोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. आता ही जी स्लीप बेबी स्लीप पोएम आहे ही कोणी कोणासाठी म्हटली माहिती का तुम्हाला? माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ही पोएम नेमकी कोणासाठी आहे. सो आपण जस्ट हे गाणं म्हणूया. स्लीप बेबी स्लीप बेबी स्लीप, युअर फादर हर्ट्स हिज sheep, your mother shakes the little tree from which fall pretty dreams on thee. Sleep baby sleep, the heavens are white with sheep, for they are lamps, those stars so bright, and the moon shepherd of the night. Sleep baby sleep, and I shall give thee a sheep, which with its golden bell shall be a little playfellow for thee. Sleep baby sleep, and bleat not like a sheep, or else the shepherd's angry dog will come and bite my naughty dog. Sleep baby sleep, go out and herd the sheep. Go out, you barking black dog, go and waken no baby so. Sleep baby sleep. So अशा प्रकारे ही कविता म्हणायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे याचा, फाइंड द रायमिंग वर्ड्स युजिंग इन दिस सॉन्ग. रायमिंग वर्ड्स म्हणजे काय माहितीये ना, यमक जुळवणारे शब्द. यातले कोणते कोणते आले कवितेत बघूयात. स्लीप, शिप, ट्रीचं रायमिंग वर्ड दी, ब्राईट, नाईट, बी, डी, डॉग, रॉक आणि गो, सो. रायमिंग वर्ड कसे ओळखायचे कळत नसेल तर कमेंट करू शकता. द मदर in this poem uses various ideas to make the child close its eyes and sleep. Find the stanzas where the following ideas are used. या कवितेमध्ये जी आई आहे ही ललबा आहे, म्हणजे हे एक अंगाई गीत आहे आणि ह्या अंगाई गीत गाताना ते बाळाने डोळे मिटवून आई नाना तऱ्हेचे प्रयत्न करते. तर इथे आयडियाज दिल्या, त्या आयडियाज कोणत्या स्टान्झास मध्ये ते आपण सांगायचंय. जसं थ्रेटन इन लव्हिंग मॅनर स्टान्झा 4 आहे. Creative a pleasant picture stanza 1. Remove the threat and make the child feel safe stanza 5. Describe a night in a beautiful manner stanza 2. Promise a gift activity 4 stanza 3. Now the activity 4 is, त्यांनी सांगितले ऍक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. फ्रॉम ग्रुप 6 to 8 लिस्ट द फेवरेट सॉन्ग पोएम of all group members. Make a long list by putting together all lists prepared by the different groups. You may choose songs or poems from any language. Now describe your favorite songs with the help of the labels given below. Note that you can select more than one label for a poem. आता इथे आपल्याला भरपूर लेबल दिले. फॉर एक्झाम्पल डक अँड द कंगारू आपण 6th स्टँडर्डला शिकलो होतो हा लेसन किंवा ही पोएम. त्याच्यामध्ये काय आहे, एडवर्ड लियर यांची फनी पोएम आहे ही आणि ती एक नॅरेटिव्ह पोएम आहे. तर अशा कविता आणि ती कोणत्या प्रकारात मोडते आपण तिथे बघायचंय. बघा, फर्स्ट भारत हमको जान से प्यारा है, देशभक्तीपर, जसे पेट्रियोटिक सॉन्ग म्हणतो आपण त्याला. वन विच इन्स्पायर्स फिलिंग ऑफ प्राइड इन वन्स कंट्री. प्रेयर, व्हेन यू स्पीक टू गॉड, प्रार्थना, इतनी शक्ती हमें देना दाता. इंस्पिरेशनल सॉन्ग मेकिंग यू फील होपफुल और एनकरेज, म्हणजे प्रेरणादायी गीत. रुक जाना नहीं तू कहीं हार के. Folk song, a song that origins in traditional popular culture or that is written in such a style, त्याला म्हणतात लोकसंगीत, जसं गाडी चालली घुंगराची. ललबाय, अ जंटल सॉन्ग दॅट यू सिंग टू हेल्प चाइल्ड टू गो टू स्लीप. अंगाई गीत, निंबोणीच्या झाडाखाली चंदमामा झोपला. बॅलड, अ लॉंग सॉन्ग और पोएम दॅट टेल्स अ स्टोरी ऑफन अबाउट लव्ह, पोवाडा किंवा कथा काव्य. मार्चिंग सॉन्ग, अ सॉन्ग विथ अ स्ट्रॉंग रेग्युलर रिदम ॲज संग बाय मार्चिंग ट्रूप्स, संचलन गीत. निर्भय मनाने आता उठव सारे रान. नर्सरी राईम, अ ट्रॅडिशनल पोएम और सॉन्ग फॉर यंग चिल्ड्रन, बालगीते. ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार. रोमॅन्टिक सॉन्ग, अ लव्ह सॉन्ग, प्रेम गीत. कोणतेही तुम्ही लिहू शकता रोमॅन्टिक सॉन्ग जे तुम्हाला आवडेल ते. नेचर पोएम डिस्क्राइब्स नेचर वर्ल्ड, निसर्ग कविता. श्रावण मासी. वेलकम सॉन्ग, एक्सप्रेशन ऑफ
कॉर्डियल ग्रीटिंग, जसं स्वागत गीत, आपण पाहुण्यांचं स्वागत करत असतो, स्वागत गीतला काय म्हणायचं, वेलकम सॉन्ग. फनी सॉन्ग, पोएम, ज्याला आपण हास्य गीत म्हणतो, मेक्स यू लाफ. सॅड सॉन्ग, सॅड सॉन्ग म्हणजे अनहॅपी लिरिक्स, करून गीत, ज्याला आपण ये दुनिया ये मन महफिल मेरे काम की नाही. सॉंग्स फॉर स्पेशल ओकेजन, विशिष्ट समारंभासाठी गाणं, जसं गोविंदा आला रे, हे फक्त आपण दहीहंडीसाठीच वापरतो. टायटल सॉन्ग आहे अ सॉन्ग दॅट हॅज द सेम नेम ॲज द प्ले म्युझिकल ऑर फिल्म. शीर्षक गीत, जसं पिक्चरचं नाव घेऊन गाणं असं शीर्षक गीत आहे, टायटल सॉन्ग म्हणतात. जुळून ती रेशीमगाठी मालिका होती, सॉर्ट ऑफ दॅट. जिंगल म्हणजे रिंगिंग साऊंड लाईक स्मॉल बेल्स, अ शॉर्ट सिम्पल ट्यून. नॅरेटिव्ह पोएम, इट टेल्स अ स्टोरी, कथा काव्य. रिलिजियस सॉन्ग, रिलिजियस म्युझिक फॉर सिंगिंग, त्याला म्हणतात धार्मिक गीत. सो इन दिस वे वी हॅव फिनिश दिस इंग्लिश वर्कशॉप. माय डिअर स्टुडंट्स, जर तुम्हाला काही कळालं नसेल की कुठल्या विषयाचं वर्कशॉप हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. विल मीट नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय.